दीदी ओय घरी आलीस? हा घरी आहे आज काय नाही गेलीस? नाही जे हं. आ ते बोल दादा आहे? आचे कोण तो? ये बसला ते दादा कसं नाचीस? ओ कसं नाचीस? अच्छा नाही लागेल नी दुका पाकाची आली आठ वर दुका मग दुका कोई रे अच्छा नाही लागेल बात काढलीस? ओ केलीच मग काय दिले हं. काय बघ भूक लागली? नाही भूक पण नाही लागू बाई नाही लागू मूड उरला मला तुझा. हा मग बोला माझा गडी दे मग तो बोलते रस्ती या वर दुका सो ए, आपण नसं पाहिजे. हां काय असं काय गेलीस का? हो सकाळी टाकाय डॉक्टर सांगताना. हां डॉक्टर बघायला फेवली आहे कधी नाही लागली. येला पैसा काढते मायला आज नाही सांगितलं तुम्ही पण नदीत त्यांनी बाळ फुलके नाही असले. तो 60 वर्षापासून गेला रे 61 वर्ष लागले आज थोडंसं नाही दुखा का काय हुआ येते रुबाई कसं काय करायची ठीक आहे बीपी शुगर काचपणी आज शुक्रवार आहे ते सिरपच्या दिदी लगे जीवी सही ते काय तो इथे आडा पुडा दुखाय बाकाचे इथलं दुखायचं नाही मांडी लागलं रे बाकाचे आम्हाला सिरपच्या दिदी आचे शास्त्र आरोग्य केंद्रात आले आणि जीवी सही डॉक्टर नवरंगपूरले संजीवनी डॉक्टर म्हणाचे नाही म्हण काय तो सिरपच्या दिदी म्हण फोन करते बाई एक लाख तो जाई के सिकसना दुका पासन को तो ए बाबू नाही मोटरसायकल नाही सर्विस नाही बसले ओ एसी बाबू जो बोलतो आई गलात बोलायची होती तिथे सांग बसा ही लगला हात पड म्हणून दुखायची जे मूठ बोलायची जे खायचे नाही बाई होते सांग बस तिथे चेक कर सेवरा इथे डॉक्टर ने सांग फोन करायची पाचे सांगले बस म्हणून दे बाई फिरी नाही आहे पैसा नाही करे ए होय जीव असते गाई हां जी ते बघेची बाप दुनिया गला मोटरसायकल ने मूठ बोला बाबू नाही बोलली साडी एकदा नाही जायचं दीदी होय घरी आची होय खालीस बे काय बिले सासरे दादी हा मग